झाडाची कोंडी आणि पुस्तक देऊन इथे स्वागत करावं. खासदार माननीय सदानंद शेठ तानावडे, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचे स्वागत करूया. श्री गावस विद्यानंद गोपाळ गावस यांना विनंती करेन की आमचे श्री चंद्रकांतजी गावस यांना आपण कोंडी आणि पुस्तक देऊन त्यांचे स्वागत करूया. जोरदार टाळ्या श्री चंद्रकांत गावस यांच्यासाठी. श्री नागेश विठ्ठल गावडे यांना विनंती करेन की आपण श्री गजानन देसाई प्रसिद्ध साहित्यिक लेखक यांचंही झाडाची कोंडी आणि पुस्तक देऊन स्वागत करूया. होंडा पंचायतीचे माननीय सरपंच श्री शिवदासजी माडकर वाटेतच आहेत, अवघ्या काही क्षणात ते इथे येतील. त्यांचंही इथे स्वागत असणार आहे. मान्यवरांचं इथे स्वागत. त्याचबरोबर आपल्याबरोबर आहेत आजचे उत्सवमूर्ती लेखक श्री विठ्ठल गावडे पारवाडकर. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने स्वागत आणि प्रास्ताविक करण्यासाठी मी बोलावते लेखक श्री विठ्ठल नागेश गावडे पारवाडकरजी यांना. देवदेवतांच्या चरणी नतमस्तक होऊन हा भव्य असा पुस्तक महोत्सव आयोजित करणारे नॅशनल बुक ट्रस्ट तसेच गोवा सरकार, लोकमान्य कल्चरल फाउंडेशन आणि इतर सहयोगी संस्था या सगळ्यांचे सर्वप्रथम मी मनापासून आभार मानतो. कारण गोव्यातील रसिकांना, वाचकांना हा भव्य असा सोहळा आयोजित करून एक वाचनीय खाद्य त्यांनी इथं पुरवलेलं आहे. आज इथं आपणासमोर माझ्या 2 पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे. पहिलं पुस्तक आहे ते श्री विष्णूचे अष्टावतार. आपणा सगळ्यांना माहीत आहे की श्री विष्णूचे मत्स्य, कुर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम आणि श्रीकृष्ण, राम आणि श्रीकृष्ण असे 8 आणि त्यानंतर बौद्ध कलंकी असे आपण दशावतार समजतो. तर पहिल्या 8 अवतारावरच्या या एकांकिका आहेत, संगीत एकांकिका. त्याबद्दल सविस्तरपणे चंद्रकांत गावस हे आपणाशी संवाद साधणारच आहेत. तर गोव्यामध्ये सरकारने संगीत शिक्षक शाळामध्ये नेमलेले आहेत. त्यांच्या मागणीनुसार शाळातील मुलांना बसवण्यासाठी म्हणा किंवा सादर करण्यासाठी सोयीचे व्हावे आणि त्याचबरोबर भारतीय संस्कृती, भारतीय इतिहास, पुरातन परंपरा यांची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी मी हा एकांकिका संग्रह प्रत्येकी 40-40 मिनिटाच्या अशा 8 एकांकिका एका याच्यामध्ये आहेत तो लिहिलेला आहे. आणि त्यांना प्रस्तावना आदरणीय चंद्रकांत महादेव गावस जे प्रसिद्ध कादंबरी लेखक आहेत त्यांची लाभलेली आहे. त्याचबरोबर दुसरं जे पुस्तक आहे ते मोहिनी ही सामाजिक कादंबरी लिहिण्याचा माझा पहिलाच प्रयत्न आणि तो किती यशस्वी झाला आहे हे इथं या कादंबरीला प्रस्तावना दिलेले आणि कादंबरीच्या लेखनामध्ये सुधारणा केलेले आदरणीय गजानन देसाई हे आहेत. आमचे सगळ्यांचे परिचयाचे तानावडे सर इथं व्यासपीठावर आहेत. त्यांचं मी स्वागत करतो. राज्यसभेचे खासदार, माजी आमदार, माजी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष, त्यांनी भाजप पक्षाने सांगितलं म्हणून आपली आमदारकीची जागा सोडून पक्षाने सांगितलेल्या व्यक्तीला दिली असा त्याग करणारे हे व्यक्तिमत्व. त्यानंतर प्रदेश अध्यक्ष झाले, आता राज्यसभेचे खासदार आहेत. ते राज्यसभेमध्ये गोव्याचे अनेक विषय उपस्थित करतात, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यांचे सर्वप्रथम मी इथं स्वागत करतो. त्याचबरोबर चंद्रकांत गावस यांचेही स्वागत, गजानन देसाई यांचे स्वागत. आमचे सरपंच शिवदास माडकर हे वाटेत आहेत, ते इथं पोहोचतील. त्यानंतर लगेच पुस्तक प्रकाशन होईल. पण दुसरा कार्यक्रम लगेच 12 वाजता असल्यामुळे आम्हाला कार्यक्रम पुढे न्यावा लागतोय. त्यानुसार पत्रकारिता करताना आणि नाट्यलेखन करताना विविध एक तर सामाजिक कार्य करत असताना लेखन मी चालूच ठेवलेलं आहे. पहिलं नाटक घर एक मंदिर हे 20व्या वर्षी लिहिल्यानंतर त्याचे अनेक प्रयोग झाले. त्यानंतर स्वामी समर्थ या नाटकाला अनेक पुरस्कार मिळाले. गोवा मराठी अकादमीचे पुरस्कार म्हणा किंवा इतर अनेक त्याचे प्रयोग झाले, अजूनही प्रयोग होत आहेत. कलाकारणीच्या संगीत महोत्सवात अनेक संगीत नाटकं माझी सादर झाली. ऐतिहासिक नाट्य स्पर्धेमध्ये नाटकं सादर झालेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर
अनेक नाटकं मी लिहिली, सर्व संतांच्या जीवनावरची संगीत नाटकं लिहिली, सामाजिक नाटकं, विनोदी नाटकं, असं येऊन नाट्य रंगभूमीची सेवा करतानाच हे नाट्यलेखन माझ्या हातून होत आहे आणि होण्यास अनेक जणांचा हातभार असतो, अनेक मार्गदर्शन करतात. आमच्या पत्नी सौ विश्वधारा या इथं आहेत, हे घर चांगल्या रीतीने सांभाळतात, घरातील कुठलंही काम मला सांगत नाहीत आणि त्यामुळे मला लेखन करण्याची संधी मिळते. अशा रीतीनं अनेकांचं मार्गदर्शन घेत हे लेखन चालू आहे आणि हे पुढेही चालू राहील. पुन्हा एकदा वेळ न दवडता वेळेचं बंधन पाळून तुम्हा सगळ्यांचं इथं उपस्थित असलेले सगळेजण माझे पत्रकार मित्र आणि तुम्ही रसिक सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. आणि श्रुती हजारे या अचानक इथं सूत्र निवेदनासाठी आणलेल्या आम्ही बोलावलेल्या आहेत. आमचे सूत्र निवेदक आले नाही, त्यामुळे अचानक येऊन सुद्धा छान सूत्र निवेदन ते करतात हे आम्हाला माहीत होतं, त्यामुळे त्यांना बोलावलं आणि त्या लगेच आल्या, त्याबद्दल त्यांचेही तिथं स्वागत. धन्यवाद. आपल्यातला निरीक्षण क्षमता आणि आपल्यातली समाजाबद्दल असलेली जाणीव आणि ते सगळं सांभाळून सुद्धा आपल्यातला एक कलाकार जिवंत ठेवणं ही अतिशय तारेवरची कसरत आहे आणि ती कसरत विठ्ठलजी करत आहेत. कारण पत्रकारिता आपलं सगळं व्यवसायाचं क्षेत्र हे सांभाळत असताना आपल्यातले कलागुण जिवंत ठेवून ते सगळं पुढच्या पिढीपर्यंत नेण्याचं काम ही पुस्तकं करत असतात. कारण पुस्तकं कायम रूपी टिकत असतात आणि म्हणूनच त्यांच्या वयाच्या 20व्या वर्षापासून ते लिहित गेलेलं लिखाण उभ्या गोमंतकांनी गोमंत वाचतच आलेलं आहे आणि आज 2 नवीन पुस्तक रूपांची आपल्या या गोव्यातल्या साहित्य क्षेत्रामध्ये भर पडत आहे. तर खरंच त्यांचं याविषयी कौतुक की पत्रकारिता या क्षेत्रात असून सुद्धा कलेची जोपासना आणि त्यामध्ये अतिशय अविरतपणे त्यात सातत्याने कार्यरत राहणं हे त्यांचं खास वैशिष्ट्य. मगाशी विठ्ठलजी म्हणाले तसेच आदरणीय आजचे मान्यवर आमचे श्री तानावडे सर खरंच गोमंतकातील ज्वलंत प्रश्न किंवा गोमंतकासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी बाहेर मांडत असताना किंवा खासदार म्हणून मांडत असताना ते अतिशय जबाबदारीने आणि अतिशय विचारपूर्वक अभ्यासपूर्वक त्या सगळ्या विषयांचं तिथे प्रस्तुतीकरण करत असतात. गोमंतकातही त्या ज्या ज्या कार्यक्रमांना उपस्थित असतात तिथे एक गोमंतकीय म्हणून आपल्या भाषणातून आपल्या बोलण्यातून त्यांचं असलेलं उभ्या गोमंतकीय जनतेवर असलेलं प्रेम ते व्यतीत करत असतात. तर असे मान्यवर आमच्या कार्यक्रमाला लाभणं हे आजच्या या कार्यक्रमाचं खरंच शोभा वाढवण्याची सारखी गोष्ट आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. यानंतर मी ज्यांनी या पुस्तकाला प्रस्तावना लिहिलेली आहे श्रीहरी अष्टावतार या पुस्तकावर, त्या पुस्तकाला प्रस्तावना लिहिलेले आदरणीय साहित्यिक चंद्रकांत महादेव गावस यांना विनंती करेन की त्यांनी आपले विचार प्रकट करावे. आणि उपस्थित सगळे साहित्य रसिक, विठ्ठल मारवडकर हे गेली अनेक वर्ष नाट्य क्षेत्रामध्ये काम करत आहेत, नाटकं लिहित आहेत. वेगवेगळ्या प्रकारची त्यांची नाटकं आहेत, ऐतिहासिक आहे, सामाजिक आहे. आपण जे दशावतार मानतो त्यातले 8 अवतार जे आहेत त्या 8 अवतारावर बेतलेलं हे त्यांचं नाटक. आपण ज्यावेळी दशावतार म्हणतो, खरं तर दशावतार ही जीवन उत्क्रांती आहे. आपल्याला ते पौराणिक आहे म्हणून थोडंसं आपण बाजूला सारल्यासारखं करतो, पण इतकं बाजूला सारावं असा हा विषय नाही आहे. ज्याला आपण विज्ञानाचा पाया म्हणतो तो या दशावतारामध्ये. आपलं विज्ञान, आपले सायंटिस्ट सांगतात की पहिला जीव पाण्यात जन्माला आला आणि आपला पहिला अवतार जो आहे मत्स्य अवतार हा पाण्यातला. दुसरा अवतार जो आहे तो कूर्म, थोडासा प्रगत, तो पाण्यातही राहतो आणि जमिनीवरही राहतो. तिसरा अवतार जो आहे वराह, पूर्णपणे प्राणी, जंगलात राहणारा.
चौथा अवतार आहे नरसिंह, अर्धा माणूस अर्धा प्राणी. हे टप्पे जर आपण बघितले सगळे तर हा उत्क्रांतीवाद आहे. आपण त्याचं श्रेय कुणाला तरी देतो, एका सायंटिस्टला, पण आपल्या पुराणांनी हा उत्क्रांतीवादाचे जे टप्पे ते असे आपल्या दशावतारामध्ये मांडलेले टप्पे दिसतात आपल्याला. आणि का कुणास ठाऊक विठ्ठलला वाटलं की या विषयावर आपण लेखन करावं. खर तर एका अवतारावर 10 नाटकं करता येतील. आपले जे दशावतारी वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या एका एका अवतारावर खूप खूप नाटकं करतात. पण त्याला वाटलं की प्रत्येक अवतारावर एक नाटिका जी विद्यार्थ्यांना आपल्या स्नेहसंमेलनाच्या वेळी सुद्धा सादर करता येईल अशा स्वरूपाची नाटिका. आणि असा विचार करून एक वेगळा विचार, मी याला एक प्रयोग म्हणतो नाटकातला. मराठी नाटकात अनेक प्रयोग झाले, तसा हा एक वेगळ्या तऱ्हेचा प्रयोग विठ्ठलने केलेला आहे असं मला वाटतं. एका अवतारावर एक नाटिका सगळे एकत्र करायचं. ज्याला ज्याला वाटतं आपण ही नाटिका घ्यावी त्याला त्याला ती मुभा आहे. आणि त्यामुळे एक वेगळी कल्पना, वेगळी संकल्पना विठ्ठलने राबवली. अर्थात नाट्यलेखन हा त्याचा हातखंडा. नाटकाच्या साच्यामध्ये जे बसवावं लागतं, थोडासा तांत्रिक भाग येतो त्याच्यामध्ये, तोही समर्पकपणे या सगळ्या नाटकामध्ये आलेला आहे. लेखक म्हणून विठ्ठल नावाजलेला आहेच, विशेषतः ग्रामीण क्षेत्रामध्ये अधिक. कारण हौशी रंगभूमी जी आहे ती ग्रामीण क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे त्याची बरीचशी नाटकं ही हौशी रंगभूमीची असल्यामुळे त्याचं नाव ग्रामीण क्षेत्रामध्ये आहे. लेखक म्हणून असा तो परिचित आहे, पण त्याच्याकडे त्याचा आणखीन एक गुण जो चार चौघात सांगावाच लागेल असा एक गुण त्याच्याकडे, तो म्हणजे धडपड्या माणूस. विठ्ठल म्हणजे धडपड्या माणूस. कोणत्याही कामात तो वाटा घेतो आणि आपल्या वाट्याला आलेलं काम अगदी उत्तम प्रकारे करतो. समजा एखादं साहित्य संमेलन भरवायचं आहे, साहित्य संमेलनाची जी कमिटी असते, अनेकांना अनुभव असेल, इतकी लांब कमिटी असते. चित्राताईंना तर त्याचा खूपच अनुभव असतो. प्रचंड मोठी लांब कमिटी असते. काम करणारे किती? हाताच्या बोटावर, एकाच हाताच्या बोटावर, दोन्ही नाही, एकाच हाताच्या बोटावर मोजणे इतके हे कार्यकर्ते असतात. त्या 5 ही जी बोट आहे त्या 5 बोटातल्या कार्यकर्त्यापैकी विठ्ठल एक. त्याच्याकडे द्यावं एखादं काम, हे काम तुझ्याकडे. तो आपली कामं वेळप्रसंगी बाजूला ठेवेल, पण त्या कामाला तो प्राधान्य देतो. आणि अशा प्रकारे सार्वजनिक कामामध्ये कुठेही एखादं सार्वजनिक काम असलं त्याला त्या बैठकीचं निमंत्रण असलंच पाहिजे असं नाही. त्याला वाटतं सार्वजनिक काम म्हणजे ते माझं काम, कारण सार्वजनिक जीवनात मीही आहे. अनेक लोकांना निमंत्रण द्यावी लागतात. बैठकीला आहे, बैठकीला एक असा असा कार्यक्रम आम्ही करतो आहोत, तूही ये बैठकीला. त्याला ते निमंत्रण हवं तसं नाही. त्याला वाटतं हे दायित्व आपलं आहे. हा कार्यक्रम यशस्वी करणं हे काम आहे जे दिसत नाही वेगळ्या अर्थाने. खूप नाटकं लिहिली आणि आत्ता मी त्याच्यावर बोलणार नाही, पण आत्ता कादंबरीच्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकतो आहे. गजानन देसाई सहज गमतीने मगाशी म्हणाले की आमच्यासाठी एक क्षेत्र होतं कादंबरीचं, आता तेही तू गिळंकृत केलंस.
आमच्यासाठी एक होतं कादंबरीचं क्षेत्र, पण आता तेही तो घेतलंच. असं चौफेर लेखन करणारा लेखक. पुस्तकं अनेक आहेत, सगळ्यांना माहीत आहे. नवीन कादंबरी येते, त्याचंही तुम्ही सगळे स्वागत करा. ते तुम्ही करावं अशी सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. त्या लेखन शैलीने उभ्या गोमंतक यांवर त्यांचा वेगळा असा ठसा त्यांनी उमटवलेला आहे. जसं गावसकरांनी आपल्याला त्यांच्या पहिल्या पुस्तकाविषयी थोडंसं अवगत केलं, दशावतार या कन्सेप्टविषयी थोडंसं सांगितलं की हल्लीच 1 वर्षभरापूर्वी दशावतार हा चित्रपट प्रदर्शित झाला. त्या निमित्ताने का होईना, पण शहरी संस्कृतीला किंवा पाश्चात्य संस्कृतीला फॉलो करणाऱ्यांना सुद्धा दशावतार ही कन्सेप्ट काय आहे ही थोडीफार कळाली किंवा समजली. ग्रामीण जीवनशैली किंवा दशावताराचं त्यांच्या आयुष्यात असलेलं महत्त्व याविषयी लोक अवगत झालेली आहेत. आणि आता ह्या पुस्तकातून त्यांना त्याविषयीची जास्त माहिती कळेल याची मला खात्री आहे. आणि नक्कीच गोमंतकीय रसिकांना ही पुस्तकं वाचायला नक्कीच आवडतील. तसेच आमचे आजचे दुसरे सन्माननीय अतिथी इथे आहेत की जे कादंबरीकार म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी 2020 साली त्यांची लिहिलेली खाण क्षेत्रावरची आधारित ऑर्बिट ही कादंबरी अतिशय प्रसिद्धीस पावली आणि त्याला पुरस्कारही प्राप्त झाले. आदरणीय श्री गजानन देसाई सर हे NEP म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी यावरही काम करत आहेत. खूप मोलाचं योगदान ते गोवा सरकारला या माध्यमातून देत आहेत. आणि अतिशय अभ्यासू, बुद्धिवान आणि हुशार असं व्यक्तिमत्व आपण त्यांच्या ऑर्बिन या कादंबरीतूनच जाणून घेऊ शकता की गोमंतकीय भाषा म्हणजे बोली भाषा कोकणी आणि मराठी याचा सरमिसळ किंवा कोकणीची थोडी त्याच्यामध्ये आवर्तनं घेत मराठीमधून लिहिलेली ही ऑर्बिन ही कादंबरी खाण क्षेत्राशी संबंधित असलेले प्रश्न, त्यांचं आयुष्य, गावातल्या लोकांच्या व्यथा अतिशय यथार्थपणे ज्याचं चित्रण आपल्याला या कादंबरीमध्ये पाहायला मिळतं. त्या कादंबरीचे रचनाकार श्री गजानन देसाई यांनी श्री विठ्ठलजी यांच्या दुसऱ्या कादंबरीवर, मोहिनी नावाच्या कादंबरीवर त्यांनी प्रस्तावना दिलेली आहे. तर त्यांचंही आपण इथे भाष्य इथे ऐकणार आहोत. मी विनंती करेन आदरणीय गजानन देसाई यांना की आपण इथे भाष्य करावं. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व रसिकांना 2-3 दिवसापूर्वी मला आमचे मित्र विठ्ठल पारवाडकर यांचा फोन आला. त्यावेळी दिल्लीत होतो. ते म्हणाले, तुमच्या कादंबरीचं आपण बुक फेस्टिवलमध्ये प्रकाशन करूया. या कादंबरीसाठी, मोहिनी नावाची कादंबरी, या कादंबरीसाठी ज्यावेळी त्यांनी प्रस्तावना आली म्हणून मला सांगितलं, त्यावेळी म्हटलं मी कादंबरी ठीक आहे, प्रस्तावना लिहायला कोणालाही आवडतं. त्याने पाठ आणून दिलं आणि मी ते वाचायला सुरुवात केली. शेवटी पानं पाहिली तर एक 60-70 पानं होती. म्हणजे कादंबरी खूप लहान आहे, वाढवा. त्यावेळी तुम्ही कादंबरी पूर्ण वाचली नव्हती, वाढवायला सांगितली. एक 2-3 महिन्यांनी त्यांनी मग त्याची 100 पानं केली. त्यावेळी मी ती कादंबरी वाचायला घेतली. आणि वाचायला घेतल्यानंतर तो जो विषय त्या कादंबरीमध्ये आलेला आहे, तो विषय पाहिल्यानंतर तुम्हाला खरं सांगतो, प्रस्तावना लिहावी की न लिहावी असा प्रश्न मला पडतो. कारण हा जो विषय होता, या कादंबरीचा जो विषय आहे, हा चाकोरी बाहेरील विषय आहे. या विषयावर मी जवळजवळ 80च्या दशकात एक 2-3 कादंबऱ्या वाचलेल्या. चंद्रकांत काकोडकरांची एक कादंबरी होती, त्यामध्ये हा विषय आलेला. आणखी कुठली तरी कादंबरीचं मला आता नाव आठवत नाही, त्यामध्ये हा विषय सविस्तरपणे आलेला. तसा खूप हा जुना विषय असं मला वाटलं. कुठला असेल हा विषय? तर पाश्चिमात्यांकडून आपल्या भारतामध्ये ज्या काही विकृती आल्या,
त्या विकृतीवरचा हा विषय होता. आपण बऱ्याचदा पाहतो की आपण फक्त अंधानुकरण करतो पाश्चिमात्यांचं, पण हे अंधानुकरण कितपत योग्य आहे हा विषय. आमच्याकडे आमची चांगली संस्कृती आहे. आपण पाहतो की ज्यावेळी सीतेचं हरण होतं, त्यावेळी लक्ष्मणाला प्रश्न विचारला जातो की सीतेच्या गळ्यात काय काय होतं. तर लक्ष्मण उत्तर देतो की सीतेचा मी चेहरा पाहिलेला नाही, माझ्या भाभींचा मी चेहराच पाहिलेला नाही, कारण माझं लक्ष फक्त कुठं असायचं, त्यांच्या चरणाकडे असायचं. ही आपली संस्कृती. तर ही पाश्चिमात्य संस्कृती काय होती, ती कशी इकडे आली. तर एक्सचेंज ऑफ पार्टनर या कादंबरीचा विषय जो आहे तो एक्सचेंज ऑफ पार्टनर्स. म्हणजे काही उच्चभ्रू असं मी म्हणत नाही. काही कुटुंबामध्ये जे पार्टी लेवल, पार्टी म्हणजे ही आमच्या राजकीय पार्टी नाही, पार्टीला वगैरे जायचं रात्रीचं, आणि गाड्यांच्या चाव्या अशा कुठल्या तरी एका बॉक्समध्ये ठेवायच्या, आणि पार्टीला जाताना नवरा बायकोने जायचं. मग कुठली तरी एक स्त्री येईल आणि त्याच्यातली कुठली एक चावी घेऊन जाईल, आणि त्यानंतर संपूर्ण ऊर्जेचा जो कार्यभाग आहे तो जो पुरुष त्याला मिळेल त्या चावीचा, म्हणजे तो त्या कारचा मालक, त्याच्याबरोबर त्याने घालवायची. अशी ही विकृती. आणि ह्या विकृतीवर त्यावेळी भाष्य झालेलं कधी 80 मध्ये. आज ती नाही असं मी खात्रीपूर्वक सांगू शकत नाही. असा हा वेगळा विषय, आणि असा हा वेगळा विषय लिहिण्याचं धाडस आमच्या विठ्ठल पारवाडकरांनी केलं. पण मला प्रस्तावना लिहायचा धाडस होईल. मी त्याला जवळजवळ 3 महिने मी टोलवलं अक्षरशः, हा लिहितो म्हणजे कंटाळून शेवटी माझ्याकडून कादंबरी घेऊन जाईल आणि दुसऱ्या कुणाकडून तरी प्रस्तावना लिहून येईल असं. पण त्यांची सुद्धा चिकाटी आहे. चिकाटी नसती तर त्यांनी ती 30 नाटकं लिहिली नसती. मागच्या तर किती वर्ष झाली, माझे फक्त 7 पुस्तकं आले आहेत. आम्ही काही 80 लेखक. ते तो बाप माणूस आहे नाटकामध्ये. 30 पुस्तकं लिहिणारा माणूस साधा नसतो, तुम्हाला सांगतो. आणि मगाशी त्यांना आपल्या सौभाग्यतेचा तिकडं उल्लेख केला की ती सगळं पद आहे, मला काही बघावं लागत नाही. मी ज्यावेळी कादंबरी लिहायला घेतली त्यावेळी मी काय केलेलं की संपूर्ण 3 महिन्याचा जो स्टॉक असतो रेशनचा, घरी आणून ठेवलेला. फक्त मला मी खोलीमध्ये कुलूप बंद करून घालून घ्यायचं, बसायचो खोलीमध्ये. आणि स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली होती. स्कूटर सुद्धा माझी होती, स्कूटर बाजूला ठेवलेली, कुठे आलं तर नाही म्हणून सांगा. कारण काय, तर बैठक मारल्याशिवाय कादंबरी पूर्ण होत नाही. मगाशी चंद्रकांतने सहज म्हटलं, अरे काय आता आमचे विठ्ठल म्हटलं कादंबरीच्या क्षेत्रामध्ये घुसलाय ऑलरेडी, आता काय सांगता येत नाही. 30 नाटकं लिहिली, आता 30 कादंबऱ्या कोण लिहिली. आणि आमचं जे मी 2-3 कादंबऱ्या होत आहेत. नाटकामध्ये बाप माणूस असलेला हा विठ्ठल परवाडकर आज म्हटलं कादंबरी क्षेत्रामध्ये सुद्धा बाप माणूस होईल, काय सांगता येत नाही. तर अतिशय विषय जो आहे कादंबरीचा अतिशय सुंदर आहे. त्या कादंबरीवर जास्त बोलत नाही. मला क्षण असं वाटलं की समजा मी ही कादंबरी लिहिली असती तर कशी लिहिली असती, असा मी थोडासा विचार करून पाहिला. तर कसं असतं की स्त्रियांवर होणारे अन्याय वगैरे जे आहेत, आपण असं म्हणतो जेंडर अँड इक्विटी, स्त्रियांवर होणारे अन्याय हे भारतातच होतात असं नाहीये. तुम्हाला सांगतो असे बरेच विषय आहेत. व्हीच हंटिंग म्हणून हा फॉरेनमध्ये बाहेरच्या देशात व्हीच हंटिंग व्हायचं. तर व्हीच हंटिंग म्हणजे काय, मी त्या पुस्तकामध्ये म्हणजे प्रस्तावनेमध्ये उल्लेख केला आहे. तर लाल केसांची स्त्रिया मूल जन्माला आलं, ती स्त्री जन्माला आली तर हडळ संबोधायचं
आणि त्याला मारायचं. हा जवळजवळ 1300-1400 शतकामधला हा एक प्रकार होता. त्याचे बरेच काहीतरी विषय आहेत आणि ह्या स्त्रियांच्यावरचा विषय आमच्या विठ्ठलने घेतला, त्याबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो. आणि या कादंबरीला यश मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. कारण मला त्यांनी सांगितलं, मी ठरवलेलं खरं म्हणजे 10 मिनटं बोलायचं, पण त्यांनी सांगितलं मला 10 मिनटं नाही 7च मिनटं. पण मी आता 5 मिनटं त्यांचे हे कमी करतो, मी 5 मिनटात माझे भाषण संपवतो आणि त्यांना पुढच्या सगळ्यांच्या लिखाणासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. नाही तर थांबतो. धन्यवाद. आहे त्यांचं मी इथे स्वागत करते आणि व्यासपीठावर येऊन आपलं स्थान आपण ग्रहण करावं अशी आपल्याला विनंती. श्री सुरेंद्रनाथजी गावस यांना मी विनंती करेन की आमच्या सरपंचांना त्यांनी झाडांची कुंडी आणि पुस्तक देऊन त्यांचं स्वागत करावं. या निमित्ताने मी पुन्हा इथे असलेल्या उपस्थितांना आवाहन करीन की आपण हे पुस्तक प्रदर्शन वेळ काढून पूर्ण पाहावं. आपल्या कुटुंबियांसाठी, मुलांसाठी, सर्वांसाठी इथून पुस्तकं घ्यावीत. इथे भरघोस सूट सुद्धा या पुस्तकांवर दिलेली आहे. तर असं कार्यक्रम पुन्हा न होणे इतका चांगला कार्यक्रम आपल्याला मिळत आहे. आपल्या सगळ्या आयोजकांच्या वतीनं, शिक्षा मंत्रालयाच्या, किरणजी ठाकूर, आमचे सगळे आयोजन समितीतील सदस्य, सागरजी जावडेकर या सगळ्यांच्या सहयोगाने मिळत आहे. तर त्याचा आपण लाभ घेऊया. आज आपल्यामध्ये इथे अनेक मान्यवरही उपस्थित आहेत. स्तंभलेखिका श्री सौ नीना नाईक इथे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करेन की आपण व्यासपीठावर यावं. आमचे सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. आपण आता पुस्तकाचं प्रकाशन इथे करत आहोत. लोकार्पण सोहळा इथे संपन्न होत आहे. आपल्यामध्ये अनेक मान्यवरही इथे उपस्थित आहेत. गोमंतकीय लेखिका सौ चित्रा क्षीरसागर, श्री गिरीश्री काकोडकर, संजय पाटील असे अनेक मान्यवर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा पुस्तकाचा प्रकाशन सोहळा इथे घडत आहे. माननीय सौ चित्राताई यांना विनंती की आपणही व्यासपीठावर या. गोवा बुक फेस्टिवल तर्फे आता आयोजित आजच्या या बुक प्रकाशन सोहळ्यानिमित्त आदरणीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित मान्यवर सगळ्यांना माझा नमस्कार. आज 2 पुस्तकांचं प्रकाशन झालेलं आहे. माझे मित्र आदरणीय श्री विठ्ठल पारवडकर यांच्या लेखणीतून अनेक पुस्तकं लिहिली गेली आहेत, पण आज 2 पुस्तकांचं प्रकाशन होत आहे. माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. एक लहान गावातून तयार झालेलं व्यक्तिमत्व, एक बऱ्यापैकी लेखक आपल्या लेखणीतून सुंदर अशी नाटकं लिहित गेला आणि कुठेतरी आज उंच भरारी घेत आहे. मनाला खूप बरं वाटतंय. माझ्याकडून त्यांना आणि त्याच्या संबंध परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आमच्या गावात, होंडा गावात त्याने आमच्या होंडा गावाचं नाव खूप रोशन केलं आहे. अशीच त्यांना सदैव इच्छा राहू दे. त्यांच्या लेखणीतून अनेक पुस्तके लिहिणं चालू असू दे. परत एकदा मनापासून त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. गोवा बुक फेस्टिवल या निमित्तानं आज माझे मित्र विठ्ठल गावडे उर्फ पारवडकर यांच्या 2 पुस्तकाचे प्रकाशन, श्रीहरी अष्टअवतार आणि मोहिनी, या दोन्ही पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं हांगा व्यासपीठाचेर उपस्थित जे आतांच आपले हांगा उलोवप केले, शुभेच्छा दिले ते होंडा पंचायतीचे सरपंच शिवदास माडकर,
गोंयचे नामवंत असे लेखक चंद्रकांत गांवस, गजानन देसाई आणि ज्यांच्यानी हे पुस्तक बरयलें ते विठ्ठल पारोडकर, नीना नायक, चित्रा क्षीरसागर, डॉक्टर देशपांडे आणि आता सांगायल्ले देसाई सर, सगळे पत्रकार आणि उपस्थित सगळे भावांनी भयणानो, सगळ्यां पयलीं हांव विठ्ठल पारोडकर यांचे अभिनंदन करता, कारण तांच्यांनी आज 2 पुस्तकांचे प्रकाशन त्यांच्या हांगा जालें. एक श्रीहरी अष्ट अवतार जे वेगवेगळे एकांकिका, संगीत एकांकिका आसा, तशी नाटिका आणि दुसरी कादंबरी. म्हाका सांगपाक खूब बरें दिसता, कारण हांव विठ्ठलाक तसो गेली 26 वर्सां वळखता. हांगा बसल्या बसल्या हांव चिंत्तालो की विठ्ठलाक हांव केन्ना वळखता काय म्हणून. म्हाका याद जाता की 1998 ज्या वेळाचेर विठ्ठल एक अस्नोड हांगासर बारीकशें हॉटेल चलयतालो आनी थंयच रावतालो, आनी हांव त्या वेळाचेर भारतीय जनता पार्टीचें काम करतालो आनी नव्यान म्हाका पयल्या वेळाचेर तिकीट दिल्ली आनी सगळे म्हणटाले भुरग्याक कोण निवडून हाडटलो काय म्हणून. आनी त्या वेळार म्हाका दिसता म्हज्या संदर्भात बरें बरोवपी एखादो जर कोण पत्रकार आसा त्या वेळाचो विठ्ठल, म्हळ्यार त्या वेळार आमकां कोण वळखय नासलें आनी कोण लागीं धरनासलें. अशा वेळाचेर कांय लोकांचो तुज्या जिवना भितर ज्यांचो सहभाग आसा ताचे भितर आमचे विठ्ठल आसा, ज्यांच्या भितर एक वेगळो अनुभव आसा, ज्यांच्यांनी आतां म्हज्या उलोवपा पयलीं चंद्रकांत गांवस आसत, गजानन देसाई आसत, हांच्यांनी एक बऱ्या तरेन तातूंत सांगतना उलयलें की एक चिकाटी असो मनीस की एखादी गोश्ट जर धरली आसत जाल्यार सोडप न्ही. म्हणजे पत्रकारिता करता आसतना वेगवेगळ्या हातूंतल्यान स्वता कवी आसत, नाट्य कलाकार बऱ्या तरेन आसत, बऱ्या तरेन नाट्य लेखक आसत, कादंबरी लेखक आसत, असे विविध असे वेगवेगळे रोल जे आसात हे रोल करणारो विठ्ठल. आनी आमी मानतात की पत्रकार जो आसा हो सदोदीत एक समाजाक एक दिशा दाखयता. आनी हांव खूब जाणांक म्हणटा की पत्रकारान एखादें जर क्रिटिसिजम जर राजकारण्याचेर केलें जाल्यार आमी तें केन्नाच वायट धरप ना, कारण ती एक दिशा दाखयतात. आमी जर तें पॉजिटीव जर घेतलें आसत जाल्यार तातूंतल्यान बरेच गोश्टी जे आसात त्या आमकां शिकपाक मेळटा. ह्याच जाता हांव सागर जावडेकर, म्हजो बरो मित्र, आनी ताणें एकदां आमचेर एखाद्या गांवा भितर उदक मेळना अशा पद्दतीचें एखादें लिखाण एकदां केलें आनी मागीर हांवें ताका विचारलें तुवें कित्याक बरयलें काय म्हणून. पूण मागीर प्रत्यक्ष जेन्ना हांव वचून थंय पळयलें तेन्ना म्हाका लक्षांत आयलें की सागरान पळयल्याचो फायदो म्हाका जालो. आनी कडेन जे लेखक आसत किंवा एखादो पत्रकार जो आसा तो एक वेगळी दिशा जी आसा ती समाजाक दिता, राजकारण्याक दिता, समाज सेवकाकूय दिता. आनी त्या वेळार एक वेगळेपण जें आसा, म्हणजे कादंबरी बरोवप आसत, नाटक बरोवप आसत किंवा एखादें पुस्तक बरोवप आसत कित्याच्या संदर्भात, हे विशय घेवन ज्या वेळार गजानन सांगतालो की आमी फॅमिलीक भितरल्यान सहकार्य आसचें पडटा. हांवें बरें जरी ठरयलें की म्हाका खूब गोश्टी करपाक जाय, तातूंत फॅमिलीचें सहकार्य जर मेळून आसत जाल्यार ती गोश्ट शक्य जायना. आनी म्हणून ज्या वेळाचेर विठ्ठल उलयता आसतना त्या वेळाचेर तांच्यांनी हांगासर सगळ्यांचें स्वागत केलें आनी प्रस्तावना दवरता आसतना तांच्यांनी सांगलें की आपल्याक म्हज्या बायलेचें सहकार्य इम्पॉर्टंट आसा. कारण म्हज्या फॅमिलीच्या भितर, कारण तेणें तितलें हांव बरयता आसतना बाकीच्या घरांतल्यो गोश्टी ज्यो आसा त्यो स्वता ती मॅनेज करपाक शकली. आनी म्हणून पत्रकारिता हे करता आसतना सुद्दां वेगवेगळ्यो कादंबरीचें लेखन आसत, एखादें नाटक बरोवपाचें आसत किंवा एखादी एकांकिका बरोवपाची आसत, ह्या सगळ्या हातूंतल्यान म्हज्या फॅमिलीचें हें तितलेंच म्हत्वाचें योगदान आसा हें तांच्यांनी हांगा नमूद केलें. कारण तेंचें जर योगदान आपल्याक मेळून आसत, तेंचें सहकार्य जर नासत जाल्यार ही गोश्ट आसना. आनी ती प्रत्येकाक लागू आसता, मागीर तो राजकारण करता आसतना आसत, समाजकारण करतना आसत किंवा बाकीचे गोश्टी आसत. हे सगळें जर करतलो आसत जाल्यार फॅमिलीचें कंट्रिब्युशन तितलें आसता. तेंचें नांव येना, पूण खूब बरें दिसलें की विठ्ठलान तिचें नांव हांगा घेतलें, कारण बऱ्याचदा विठ्ठल पारोडकर हेणें केल्लें कार्य दिसता पण ताच्या फाटल्यान तेच्या फॅमिलीचें जें सहकार्य आसा तें तितलेंच नमूद करप हें तितलेंच म्हत्वाचें आसा. आनी म्हणून हांव विठ्ठलाक अभिनंदन करता, कारण तांच्यांनी एक वेगळ्या पद्दतीन, कारण सगळेच गूण जे आसा ते सगळे गूण एकाच मनशा भितर येवंक शकना, पण एकाची एक वेगळेपण जें आसता तेच्या भितर एखादो लेखक आसत, विठ्ठलाक हे सगळे गूण जे आसा हे भितर येतात. स्वता लेखक आसात, बऱ्या तरेचे पत्रकारय आसात, हे करता आसतना कादंबरीचें लेखन करप, कविताचें लेखन करप आसत, एखाद्या नाटका भितर डायरेक्शनूय दिवप, म्हणजे
आमी पळयतात की हे सगळे बरोवप इजी आसता, पण बरयल्लें जें आसा हे डायरेक्शन रुपान एखादें डायरेक्शन दिवप एखाद्या नाटकाक हे सुद्दां काम विठ्ठल सदोदीत करत आसता. आनी हे सगळें करता आसतना पयशाची अपेक्षा आसना. तर आमी पळयतात की एखादो कलाकार जो आसा ह्या कलाकारा बरोबर भरपूर पयशे आसा अशें ना, पूण ताका नांव आसता. एखादो लेखक जो आसा त्या लेखकाचें नांव आसता, खूब लोक ताका वाचतात वळखतात. त्या लेखका कडेन भरपूर पयशे आसता अशें ना, पण एक ताका समाधान आसा. आपण जे कितें बरयतात ती गोष्ट लोकां समोर येता आनी लोक त्याची वाहवा करता. हें समाधान आनी सूख जें आसा हें आनी खंय मेळना. आनी म्हणून ह्या सगळ्या हातूंतल्यान जर आमी पळयलें आसत की होंडा रावन डेली पणजी हांगा अप एंड डावन करप आनी हें सगळें करता आसतना हांगा येतकच आपली पत्रकारिता वेवस्थीत करप, हें करता आसतना सगळ्या बरोबर तो संबंद दवरप आनी हें सगळें आसून सुद्दां जो वेळ मेळटा तातूंतल्यान वेळ काडून सुद्दां एखादें पुस्तक बरोवप, एखादी कादंबरी बरोवप, एखादी एकांकिका बरोवप आनी एखाद्यान कोणें जर सांगलें आसत की आमच्या गांवा भितर नाटकाक तुवें डायरेक्शन दिवपाक येवं जाय जाल्यार तें डायरेक्शन तितल्याच उमेदीन वचून करप. हे सगळे गूण जे आसा ते विठ्ठला भितर आसा. आनी म्हणून ज्या वेळाचेर गजानन देसायान सांगलें की ताणें प्रस्ताविका आपल्याक बरोवपाक जेन्ना सांगली तेन्ना आपल्याक 3 म्हयने विचार करचो. ज्या वेळाचेर आमचे जरगांव गांवचे उलयले तांच्यांनी ताची वेगळो अनुभव जो आसा तांच्या संबंदांतलो, म्हणजे म्हज्या सारको राजकारणी म्हणजे हांव सरपंच पंचायतीचो तेन्ना पसून आमदार आसत खासदार हे सगळे भुमिका विठ्ठलान म्हाका जोडून पळयला. पण हे सगळें करता आसतना आमच्या भितरलो मित्रत्व जें आसा हें सदोदीत तशें उरलें. हांवें केन्नाच हांव त्या पोजिशनाचेर पळयलें ना, तेन्ना केन्नाच आपूण पत्रकार म्हणूनय पळयलो नासत किंवा लेखक म्हणूनय पळयलो नासत. हे दोनूय जे आसा हे वेगवेगळे गूण जे आसा ते एकठांय हाडपाक दिवना. आनी त्या मुळे तें रिलेशन जें आसा हें रिलेशन म्हणजे आतां जर हांवें अनुभव केलो आसत जाल्यार 28 वर्सांचो विठ्ठल तेच्या हॉटेलार वचून च्या पीत आसतना अजुनूय म्हाका तो अनुभव आसा आनी तें दृश्य अजुनूय म्हज्या दोळ्या समोर आसा. आनी त्यामुळे एक बऱ्या तरेचें कार्य तेंच्यांनी ह्या निमित्तान केल्लें आसा. हांव तांकां शुभेच्छा दितां. आनी तेंच्यांनी आज पर्यंत सादारण एक 38 बुकां म्हाका दिसता कादंबरी आसत एकांकिका आसत हे वेगवेगळे 38 बरयल्या. म्हाका दिसता तेंच्यांनी 100वी काडची. येणाऱ्या ह्या हातूंतल्यान आमकां तेंच्यांनी 50वें पुस्तक प्रकाशनाकूय आमकां आपोवचें आनी 100वें पुस्तक प्रकाशनाकूय आमकां आपोवचें. म्हाका दिसता हें ते पूर्ण करतले आनी देवा कडेन मागता तांकां एक बरी हेल्थ, कारण हें सगळें करता आसतना हेल्थ हें मनशाचें इम्पॉर्टंट आसता. आनी मनीस जेन्ना बरें कार्य जेन्ना करता तेन्ना देवाची तेंचेर कृपा आसता. म्हणजे फॅमिली भितर एखादो बरो आघात जाल्या नंतर सुद्दां तातूंतल्यानूय तेंची देवाची कृपा आसल्या कारणान सुटकाय जावपाक शकली. तर आमकां दिसता हांव इतलें बरें करता जाल्यार म्हाका कितें देव पावता काय म्हणून कळना एक एकदां, पण तोय देव सुद्दां त्या पद्दतीनूच पावता. आनी त्या एखाद्या मनशाचें मन जर बरें आसत, मन जर साफ आसत जाल्यार त्या लोकूय ताका भरभरून प्रेम दिता. आनी पयशे जे आसा पयशे आसले म्हणून रिस्पेक्ट मेळटा आनी त्या रिस्पेक्ट आनी पयसो एकठांय आसूं शकना. आनी म्हणून लेखक आसत बरो पत्रकार आसत तेजे समाजा भितर लोक ताका रिस्पेक्ट करतात, तें सगळ्यांत म्हत्वाचें. पयशे आसले म्हणून तितलो रिस्पेक्ट मेळना. आनी एक सॅटिस्फॅक्शन लेखकाक आसत पत्रकार आसत ताका एक सॅटिस्फॅक्शन आसता की हांव जें कितें करता तें समाजाच्या बऱ्याक लागून करता. हांव जें करता एखादें मत परिवर्तन जें आसा हे समाजा भितर मत परिवर्तन जर जावचें आसत जाल्यार लेखक अत्यंत म्हत्वाची भुमिका मांडपाक शकता. आनी म्हणून हांव परत एकदां विठ्ठलाचें अभिनंदन करता. आनी तांच्यांनी खास करून ह्या कार्यक्रमाक आज पुस्तक प्रकाशन सोहळ्याक म्हाका हांगा आपयलो आनी म्हाका एक 28 वर्सां पयलींचो अनुभव म्हाका तेंच्या संदर्भांतूय उलोवपाक मेळ्ळें. म्हणून हांव तांकां धन्यवाद दिता आनी म्हजें उलोवप थांबयता. देव बरें.